नमस्कार. इतिहासाचे साक्षीदार या सदरामध्ये आपण वाड्याची माहिती पाहत आहोत. तर त्या ह्याच्यामध्ये कोणकोणते इतिहासाचे साक्षीदार, तर गड आहेत, किल्ले आहेत, वाडे आहेत, गडे आहेत, घाट आहेत, मंदिर आहेत, शस्त्र आहेत, दागदागिने आहेत, शस्त्रास्त्र आहेत, ही सगळी इतिहासाशी नातं सांगणाऱ्या गोष्टी आहेत. त्यापैकी आपण वाडा याविषयी माहिती पाहणार आहोत. तर वाड्यामध्ये प्रवेश करताना पहिल्या पायरीपासून ते इमारतीतील टोकाच्या झेंड्याला काय म्हणतात, ह्याची माहिती आपण घेणार आहोत. ही माहिती आपण घेत असताना याची जर जुजवी माहिती आपल्याला जर माहिती असेल तर ते बघण्याची मजा काही वेगळीच असणार आहे. चला तर मग आपण वाड्याची माहिती जाणून घेऊयात. वाड्याच्या बांधकामाची मजबूती, टिकाऊपणा, त्याची तटबंदी, त्याचं प्रवेशद्वार, दार, खिडक्या, दरवाजे, महादरवाजे, दिंडी दरवाजे, सोपान दरवाजे, तुमचं उंबरा, कडी, कोंडे, हिंजेस, बिजागऱ्या, जुनी कुलप, देवड्या, कोनाळे, चौक, ओसरी, ओवऱ्या, अडसर, इंद्रकील, कारंजे, तळखडे, तुमचं लोखंडी खांब आहेत, लाकडी खांब आहेत, स्तंभ शीर्ष आहेत, त्यावर पेरलेलं असं छत आहे, लाकडी कमानी आहेत, दगडी कमानी आहेत, महिरपी आहेत, गणेशपट्टी आहेत, तीर आहेत, तुळ आहेत, खण आहेत, कडीपाटाची रचना आहे, वेलबुट्टीची रचना आहे, हांड्या आहेत, झुंबर आहेत, पाणीपट्टी आहे, नळ्याचे कौल आहेत, खापरेली कौल आहेत, भित्तीचित्र आहेत, शरब आहेत, गंडबेरूट आहेत, गरुड शिल्प आहेत, मयूर आहेत, यक्षिणी, नर्तिका, वादक, कीर्तिमुख, पुराणकथा, युद्धाचे प्रसंग, दशावतार, शिलालेख, ध्वजस्तंभ, लांबन दिवे, गोमुख, त्याला प्रणाल पण म्हटलं जातं, लाकूड काम आहे, दगड काम आहे. मग दगड कामामध्ये पण वेगवेगळे त्याचे प्रकार आहेत, जसं माटी वय, बोरट आहे, सडकी वय, बुचाच आहे, बाजरी आहे, गलता आहे, पाटथर आहेत, मच्छी कोपरा आहेत, असं हे सगळं प्रकार आहेत त्याच्यामधले. आणि हे सगळं आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. आणि ते नुसतं पाहायचं नाही तर ते भूमितीच्या चौकटीमध्ये कसं बसवलंय हे आपल्याला तिथं बघायला मिळणार आहेत. मग घरात असणाऱ्या जुन्या वस्तू असतात बघा, पितळी हांडे आहेत, उखळ आहे, ठोंबा आहे, मुसळ आहे, धान्य दळायची जाते, ताकाचं भांडे, ताक घुसळायची रवी आहे, पाणी तापवण्याचे बंब आहेत, आंघोळीचे गांगाळ आहेत, चौरंग आहे, पाटा आहे, वरवांटा आहे, खुंटी आहे, अंगासाच्या वजरे आहेत, आडकेते आहेत, नाणी, नकाशे, शस्त्रे, पोशाख, दागदागिने, कारागिरांची हत्यार, जुनी कागदपत्र, पोथ्या, ताम्रपट, मूर्तीशास्त्रातील, युद्धशास्त्रातील शस्त्रास्त्र जसे ढाल आहे, तलवार आहे, बिचवा आहे, खंजीर आहे, कुकरी आहे, कट्यार आहे, वाघनख आहेत, ठासणीची बंदूक आहे, चिलकत आहे, शिरस्त्राण आहे, बाजूबंद आहेत, बाण, हाके, राजगिरी, दारुगोळा, तोफा, रांगोळी, तोरण, हे सगळं सूक्ष्म नजरेनं पाहायला पाहिजे, तरच त्याचं महत्व ध्यान येणार आहे. तर मग आपण आता आता एवढी जी नावं आपण मी ऐकवली आपल्याला, तर त्यातील आपण एक एक करून त्यातल्या प्रत्येक त्यातला एक एक एलिमेंट्स आहे त्याचं महत्व काय होतं त्या काळामध्ये, की नुसती नावच होती का, तर नाही, तर त्याला काहीतरी एक वेगळं असं महत्व होतं. आणि त्याला त्या नावाला इंजिनिअरिंग मध्ये इंजिनिअरिंगचं महत्व पण आहे. तर हे सगळं आपण आता जाणून घेणार आहोत. तर आपण पुढच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक एक एक आयटमला आपण सुरू करू.